नमस्कार बालमित्रिणींनो, मी चौधरी विद्या भास्कर महाराणी ताराबाई शाळा क्रमांक 175 वरती आपले हार्दिक स्वागत करीत आहे. तर बालमित्रिणींनो, आपण गेल्या तासामध्ये पत्र लेखनाची मजा हा धडा पाहत होतो. तर पत्र लेखनाची मजा मध्ये पत्र कसं लिहितात आणि तेजस्वास कोल्हे नावाचे जे शिक्षक होते त्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांना एक पत्र लिहिलेलं आहे, ते पत्र आपल्याला आता बघायचे आहे. तर तुम्हाला दिलेलं पुस्तक काढा आणि त्यात लक्ष द्या. तर श्री सुहास एस कोल्हे, 2026 अंबिका सोसायटी, मुक्काम पोस्ट भाई, जिल्हा वडोदरा, तारीख 29/10/14. तर पहा, पत्र लिहित असताना या बाजूला पत्ता लिहायचा असतो. वरच्या बाजूला आपला पत्ता लिहायचं, नाव लिहायचं आपलं आणि आपण कुठे राहतो ते लिहायचं, बरोबर, आणि तारीख वगैरे टाकायची. तर या वरच्या बाजूला इथं आपण याप्रमाणे पत्ता लिहायचं. नंतर मध्ये आपण ज्याला पत्र पाठवतो, मित्र असो, मैत्रीण असो, काका मामा, तर समजा मैत्रिणीला पाठवायचं असेल तर प्रिय मैत्रीण, बरोबर, याप्रमाणे. आणि आपल्याला जे काही सांगायचे असेल ते आपण इथं मध्यभागी लिहितो. तर त्याप्रमाणे या सरांनी सुद्धा पत्र कसं लिहिलेलं आहे ते आपण बघूया. प्रिय विद्यार्थ्यांनो, तुम्ही सगळेजण कसे आहात? सगळेजण खूप मजा करीत असालच. मी पण माझ्या कुटुंबाबरोबर मजेत आहे. सुट्टीमध्ये खेळणे, नातेवाईकांकडे फिरायला जाणे, यामध्ये तुम्हा सगळ्यांचा वेळ छान जात असेलच. मला मात्र तुम्हा विद्यार्थ्यांची खूप आठवण येते आणि म्हणून मी ठरवले की तुम्हा सगळ्यांना पत्र लिहावे. तुम्हीच विचारत होता ना की पत्र कसे लिहायचे असते. पा, त्या शिक्षकांनी त्यांना सांगितलं की तुम्ही कसे आहात, तुम्ही खूप मजा करत असाल, मी पण माझ्या कुटुंबाबरोबर खूप मजेत आहे, आम्ही खेळतो, नातेवाईकांकडे फिरायला जातो, असं सर्व ते सुहास कोल्हे जे शिक्षक आहेत त्यांनी विद्यार्थ्यांना पत्राद्वारे कळवलेलं आहे. आणि ते सांगताहेत की तुम्ही म्हणायचे ना की पत्र कसं लिहायचं, तर ते कसे लिहायचे ते मी तुम्हाला सांगतो. तर बा, पत्र लिहिणाऱ्याने स्वतःचे नाव, पत्ता आणि तारीख पत्राच्या उजव्या हाताला लिहावे. पा, या बाजूला जो व्यक्ती पत्र लिहित असेल त्याने या पत्राच्या उजव्या बाजूला पत्ता, आपले नाव वगैरे लिहायचे. आपल्यापेक्षा मोठ्या व्यक्तींना पत्र लिहायचे असल्यास तीर्थ स्वरूप, आदरणीय आणि मित्रांना किंवा आपल्या वयाच्या व्यक्तींना प्रिय लिहावे. पा, जसं मी इथं लिहिलेलं आहे, आपल्याला जर मैत्रिणीला लिहायचे असेल तर प्रिय मैत्रीण, आपल्यापेक्षा मोठे असतील तर तीर्थ स्वरूप, आदरणीय अशा शब्दांचा वापर करायचा. नंतर मोठ्यांना नमस्कार, लहान छोट्यांना आशीर्वाद अशा पद्धतीने लिहावे. त्यानंतर लहान लहान परिच्छेद पाळावे व पत्र लिहिण्याचे कारणही लिहावे. पत्राच्या शेवटी वयोमानानुसार घरातील मोठ्या व्यक्तींना नमस्कार, छोट्यांना आशीर्वाद असे लिहावे व पत्र पूर्ण करावे. पा, आपल्याला जे काही सांगायचं असेल ते मध्यभागी लिहायचं आणि शेवटी मग लिहायचं मोठ्यांना नमस्कार, लहान्यांना आशीर्वाद, याप्रमाणे त्याच्यात लिहायचं आणि याप्रमाणे पत्र पूर्ण करायचं. त्यानंतर पाकिटावर पत्र ज्याला लिहिणार आहेत त्याचे संपूर्ण नाव, पत्ता, पिनकोड नंबर लिहावा. पा, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की आपल्याला जर पत्र लिहायचं असेल तर या वरच्या बाजूला तर आपण लिहितोच, परंतु यामध्ये खाली खालच्या बाजूला आपण मागच्या बाजूला शेवटी ज्याला आपल्याला पत्र पाठवायचं असेल तर त्याला त्याचा पत्ता वगैरे आपण इथं लिहायचं. मित्रांनो, पत्र लिहिताना अजून बऱ्याच गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात, तर आपण लिहिले पत्र वाचायला मजा येते. मग त्या सुवासरांनी सांगितलं की पत्र लिहित असताना बऱ्याचशा गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे आणि त्या कोणत्या गोष्टी आहेत ते आपण नंतरच्या तासाला पाहूया. असतो.